नमस्कार मंडळी, या भागात आपण व्हेज बिर्याणी कशी करायची ते पाहणार आहोत। त्यासाठी फुलकोबी आणि बटाटा इथे मी घेतलेला आहे आणि कांदा आपण तळून घेणार आहोत। मॅरिनेशनसाठी दही घेतलं आहे मी इथे। आता दह्यामध्ये मी हळद, तिखट, बिर्याणी मसाला, चवीनुसार मीठ आणि कोबी बटाट्याची फोडी घालून मिक्स करून घेणार आहे। इथे मी कांदा तळून घेतलेला आहे। बटाटा आणि फुलकोबी आपण मॅरिनेशनसाठी 20 मिनिटं ठेवून घेणार आहोत। इथे मी काजू तळून घेणार आहे। तळलेला कांदा चांगला पसरवून घ्यायचा। काजू देखील तळून घेतलेले आहेत। इथे मी इंडिया गेट बासमती राईस बिर्याणीसाठी वापरणार आहे। मी या तांदळाला चांगलं धुवून घेतलं आहे आणि 15 मिनिटं पाण्यात भिजवून आता पाणी निथळून घेतलेलं आहे। आता आपण भात शिजवून घेणार आहोत। इथे मी पाणी उकळत ठेवलं आहे। मी यात 1 तेजपत्ता, 3 लवंगा आणि 4 मिरे घालून घेणार आहे। आता भाताला लागेल इतकं मीठ मी पाण्यात घालून घेणार आहे। पाण्याला उकळी आलेली आहे। आता यात मी तांदूळ घालून घेणार आहे। आता आपण व्हेज बिर्याणीसाठी लागणारी भाजी तयार करून घेणार आहोत। तेल गरम झालं आहे। इथे त्यात जिरं चांगलं फुटलं आहे। त्यात आता टोमॅटो प्युरी, मॅरिनेटेड केलेले कोबी आणि बटाटा घालणार आहोत। आता भाजी शिजण्यापुरतं आपण त्यात पाणी घालून घेणार आहे। भाजीवर प्लेट ठेवून आपण भाजी शिजवून घेणार आहोत। असा मोकळा भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे। बिर्याणीसाठीची भाजी शिजलेली आहे। आता यात आपण भात टाकून घेऊ। आता यावर आपण काजू घालून घेऊ, तसेच तळलेला कांदा। थोडे काजू आणि कांदा मी गार्निशिंगसाठी ठेवला आहे। आता यावर प्लेट ठेवून एक वाफ काढून घेऊ। आपली व्हेज बिर्याणी तयार आहे। आता आपण ती प्लेटमध्ये सर्व करून घेऊ। जर तुम्हाला ही व्हेज बिर्याणी आवडली असेल तर माझ्या चॅनलला शेअर आणि सबस्क्राईब करा। तसेच बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या चॅनलवरचे लेटेस्ट व्हिडिओज पाहायला मिळतील। धन्यवाद।